आज मी तुमच्यासाठी वेज चिली मिली बनवली आहे. हे असं करतात, असं फ्राय करायचं का? अगं हे असं काय केलं ग, डोकं काय चालत नाही का तुझं? आता गुरुवारचे उपवास चालू आहेत, तर रोज रोज काय आपण स्पेशल बनवायचे. जवळजवळ 4 ते 5 प्रकारच्या भाज्या आपण ह्याच्यामध्ये यूज करत असल्यामुळे ते एक थोडंसं पौष्टिक पण तुम्हाला खायला मिळेल काहीतरी. नमस्ते, मी मोनिका. आज आपण बनवणार आहोत व्हेजिटेबल चिली मिली. तर त्यासाठी आपण ग्रीन व्हेजिटेबल्स यूज करणार आहोत आणि ही एक रेस्टॉरंट स्टाईल रेसिपी आहे जी लिमिटेड रेस्टॉरंट्समध्येच मिळते आणि मी स्पेशली खाऊन बघितले, मला आवडली. थोडंसं मला तिखट भाज्या आवडतात, त्यामुळे मग ही मला थोडीशी पसंत पडली. सो मग घरी बनवायचा प्रयत्न केला मग आणि खूप छान झाली. आईच्याच बर्थडेला बनवली होती मी आता ऑगस्टमध्ये. तिचा ऑगस्टमध्ये बर्थडे असतो, तर मग तेव्हा स्पेशल ट्राय करायचं काहीतरी म्हणून मग वेज चिली मिली ट्राय करून बघितले आणि खूप छान झाली होती. पॅन गरम करायला ठेवलंय आपण. त्याच्यामध्ये ना हे बटर टाकायचं. आता आपण ग्रेव्ही करणार आहोत. नॉर्मली रेस्टॉरंट्समध्ये ज्या भाज्या केल्या जातात ना, त्यासाठी ग्रेव्ही बनवली जाते. तर 4-5 ग्रेव्हीज आहेत ना, त्या कॉमन असतात, त्याच ग्रेव्ही यूज करतात. तर त्यातलीच आपण एक ग्रेव्ही यूज करणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य, इथे जिरं घेतलं 1 टेबलस्पून, 4-5 काजू आहेत, तेजपत्ता घेतलाय, 5-6 बेडगी मिरच्या आहेत, लसूण आहे, अद्रक आहे. खडे मसाल्यांमध्ये इथे मी काळी मिरी घेतली आहे 4-5, 1-2 लवंग आहेत, दालचिनीचे तुकडे घेतलेत 2 छोटे आणि एक वेलची घेतली आहे आणि इथे एक टॅमॅटो घेतला आहे इथे आपण आणि एक कांदा घेतला आहे मसाल्यासाठी. आणि इथे चिली मिली आहे त्यामुळे ग्रीन चिलीज आपल्या ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये पण आपण यूज करणार आहोत. पॅनमध्ये आता आपण जिरे टाकूया. आपलं एक तेजपत्त्याचं पान आहे ना? तेजपत्त्याचं हे चुरा करून टाकते मी, कारण काय होतं माहिती, मिक्सरमध्ये वाटताना कधी कधी तो बारीक होत नाही. जे खडे मसाले आहेत ते टाकते. आता आपण कांदा टाकूया. आता इथे आपल्याला 2 मिनिटं झाली बरोबर. आता ना ही मिरची आहे आणि हे टॅमॅटो हे आपण टाकू. मिरच्या किती घेतोय आपण? मिरची 1-2-3 जसे तुम्हाला तिखट आले त्याप्रमाणे. इथे ना मी आता लसूण आणि आलं घालते. इथे बरोबर 5 मिनिटं आपल्याला लागली सुरुवातीपासून कांदा आणि टोमॅटोला. आता इथे 5 काजू टाकले ना? 5 काजू. हे ना लाल मिरच्या घेतलेत, तर ह्याच्यामध्ये ना हे दाणे असतात ना, ते कधी मिक्सरमध्ये ना वाटले नाही जात कधी कधी. तर मग हे आपण असे काढून मगच त्या मसाल्यामध्ये टाकायचे. तर हे मिरची मी बिया काढलेल्या आहेत सगळ्या, ह्या टाकून घेते आणि ते पण चांगले फ्राय करून घ्यायचे. मिरची आपण कलरसाठी वापरायची, तिखटपणासाठी नाही वापरायची. आणि हे तिखट नसतात. तिखट नसतात. आणि त्याच्यात जो काजू टाकलाय ना आपण, तो काजू आपण कच्चा जर वापरला ना तर ग्रेव्हीला थोडासा कच्चा वास लागतो. बरोबर. त्यामुळे ग्रेव्ही मध्ये थोडासा फ्राय करून घ्यायचा पॅन मध्ये आणि मगच तो अशा ग्रेव्हीला यूज करायचा. थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि शिजू देऊया ते. आता इथे आपल्याला बरोबर 10 मिनिटं झाली सुरुवातीपासून. थोडंसं पाणी टाकले, 2 चमचे. 2 चमचे टाकायचे. हे आपलं छानपैकी सगळं शिजलेलं आहे छान. आता गॅस बंद करूया आपण आणि थोडा वेळ थंड देऊन मग ह्याची ग्रेव्ही करूया. 12 मिनिटं लागली आपल्याला. हे आता मी जरा थंड करून घेते, मिक्सरला लावायला आपल्याला. हे मिश्रण आपलं आता थंड झालंय, आपण मिक्सरला वाटून घेऊया. थोडंसं पाणी टाकायला लागलं आपल्याला, 1-2 चमचे. ती ग्रेव्ही बनली पाहिजे ना. इथे कढई तापायला ठेवली मी, तर त्याच्यामध्ये 1-2 चमचे तेल टाकून घेते. 2 चमचे बटर पण टाकणार आहोत. बटरचा वापर थोडा आपण जास्त केला तरी हरकत नाही आहे, कारण थोडी नॉर्थ इंडियन स्टाईल भाजी असल्यामुळे ना बटरचा थोडासा टच असतो त्या भाज्यांना, त्यामुळे आपण ती जास्त जरी वापरलं एखादा चमचा तरी चालू शकतो. बटर सगळं वितळलेलं आहे, तर आपण एक तेजपत्ता टाकूया.
चिली मिली असल्यामुळे ना आपल्याला हे अशी स्लिट केलेले आपण वेट चिलीज वापरणार आहोत, ग्रीन चिली. म्हणजे आपण अर्धी केली ना त्याला. हा, तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो, पण हे असे थोडेसे लांब टाकणार आहे. आपण किती वापर केला मिरचीचा इकडे आता? आपण ग्रेव्हीमध्ये 1-2 वापरल्या होत्या आणि हे तुम्ही असे आवडीनुसार 3-4 वापरले, कारण आपलं नावच आहे ना चिली मिरी, तर आपल्याला थोडंसं तिखटपणा तर हवा आहे. हम्म. ते थोडे तेलामध्ये बटरमध्ये ते आपण थोडंसं फ्राय करून घेऊया. कढीपत्ता टाकायचा, 5-6 पानं ही कढीपत्त्याची घेतली मी ह्याच्यामध्ये. इथे मी काही भाज्या घेतल्या, त्याच्यामध्ये फ्रेंच बीन्स आहे अर्धा कप मटार आहे, अर्धा कप पनीर आहे, अर्धा कप शिमला मिरची आहे आणि 2 कप कॅबेज घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे सजावटीसाठी. हे टाकते, फरसबी टाकते, शिमला मिरची, मटार टाकते आणि मी 2 कप कॅबेज टाकते. आणि कोबी आपण हे कशी चिरलेले आहेत? हे आपण जे चायनीज मध्ये वगैरे वापरतो ना, असे लांब पीस चिरलेले आहेत, लांब तसे. पीस चिरले. कारण हे बरेचसे ना मी रेस्टॉरंट मध्ये बघितले, हे असे थोडेसे ना कोबी त्याच्यामध्ये असा लांबच कापलेला असतो. कोबी आपण 2 कप घेतलेला आहे. हम्म. आणि पनीर आहे ते आपण नंतर यूज करायचं आहे. हा, पण ही भाज्या थोडे शिजले पाहिजेत ना. आधी चांगलं फ्राय करून घ्यायचं ह्याच्यात. अशा घरी ओरडतात का स्लो आवाजात? नाही, आता समजा तुमच्या मुला मुलीने ना तुम्हाला राग दिलाय, म्हणजे राग आणलाय हे कशी असं काय? करतात का? असं फ्राय करायचं का? अरे वा. बघा आवाज बघ. आवाज बघितला? बघ. म्हणजे घरी असा आवाज माईकची पण गरज नाही मम्मी. नाही गरज आहे आवाज. आता परत फ्राय करून घ्यायचं आता. तुम्हाला कधी ओरडायला झालं तर कसं ओरडता? हिला हा, ओरडता हे म्हणजे ओरडून दाखवा, समजा हिने मिस्टेक केली आहे समजा. हा, हिने समजा आता काहीतरी ते उलट केलं तर तुम्ही कसं ओरडणार? अगं हे असं काय केलं ग, डोकं काय चालत नाही का तुझं? असं तू काय मग बोलणार आईला? मी काहीच नाही बोलले, मी गप्प बसते. ती चिडले ना, शांत बसायचं. हे थोडे तेलामध्ये काय टाकले माहितीये, डायरेक्ट ग्रेव्ही मध्ये का नाही टाकले आपण, थोडस ना त्यांचा क्रंच जो असतो ना, म्हणजे आपण एक कुरकुरीतपणा असतो तो थोडासा लागला पाहिजे आपल्याला भाजीमध्ये, जेव्हा तुम्ही भाजी खाणार तेव्हा. आता आपण आहे ना त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया, एक तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही अर्धा चमचा 1 चमचा तुम्ही ह्याच्यामध्ये तिखट वापरू शकता. आपण 1 चमचा वापरलाय ना इकडे. हा, 1 चमचा वापरलाय. हे धनेपूड आहे 1 चमचा. आता हे सर्व मसाले टाकलेत ना, ते आता सर्व मिक्स करून घेते. आता ही मगाशी जी आपण ग्रेव्ही करून ठेवली होती ना, ती ग्रेव्ही आता आपण त्याच्यामध्ये ऍड करूया. मिक्सरच्या भांड्यातला पण जो आपला मसाला जो भांड्याला चिकटलेला असतो ना, तो पण असा छान धुवून भाजीच्या ग्रेव्हीमध्ये टाकायचा. आता मिक्सरच्या भांड्याचा पण मसाला आपण पूर्ण साफ करून घेतलाय आणि हे जे पाणी आहे ना ते आपण आता भाजीमध्ये टाकूया आणि छान असं ढवळून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया आपण आता ह्याच्यामध्ये. आणि हे जे पनीर आपण ठेवलं होतं ना, हे आपण लास्टला टाकायचं. का तर आहे ना, भाजी ढवळताना वगैरे ना ते चुरा व्हायची शक्यता असते, तर त्याच्यामुळे आपण ते लास्टला टाकायचं. त्याच्यामुळे अजूनच सुंदर दिसते भाजी पनीर टाकल्यामुळे. आता गुरुवारचे उपवास चालू आहेत, तर रोज रोज काय आपण स्पेशल बनवायचे. आता सध्या बाजारामध्ये ना फ्रेश मटार येत आहेत, भरपूर ताज्या ताज्या भाज्या येत आहेत. हिवाळा असल्यामुळे ना फ्रेश भाज्या मार्केटमध्ये यायला लागल्यात. तर ह्याच्यामध्ये जवळजवळ 4 ते 5 प्रकारच्या भाज्या आपण ह्याच्यामध्ये यूज करत असल्यामुळे ते एक थोडंसं पौष्टिक पण तुम्हाला खायला मिळेल काहीतरी, आणि एक थोडंसं रेस्टॉरंट स्टाईल पण थोडीशी एक भाजी आपल्याला खायला मिळेल.
एक 5 मिनिटं आपण, एक 2 ते 5 मिनिटं आपण थोडंसं झाकून त्याला शिजून द्यायची. Medium कसं आहे, गॅसवर. मटार पण आपल्याकडे स्वस्त झालेत, 30 रुपये किलो झालेत मटार आता. आता तुम्हाला सांगते मी, आता मटर आणून तुम्ही स्टोअर करून ठेवा. आता 30 रुपये किलो आहे. आपण जेव्हा आपल्याला पाहिजे असतात ना तेव्हा आपण घ्यायला जातो ते 30 रुपये पाव किलो. 30 रुपये किलो आणि ते 120 रुपये किलो होतात. मग मग तुम्हाला सीझन संपल्यानंतर पण जर मटार खावंसं वाटत असेल तर भाजी, आपले स्टोअर केलेले खाऊ स्टोअर शकतो केलेलं तुम्ही काढू शकता बाहेर. आरामात. आता पण आपली 5 मिनिटं झाली. 5 मिनिटं झाली आहेत आणि ग्रेव्ही आपली शिजली आहे ऑलमोस्ट. तर आता काय करायचं आहे, हे जे फ्रेश क्रीम आहे ना, हे आपल्याला 2-3 चमचे टाकायचे. आणि काय होईल, एक फ्रेश क्रीम टाकल्याने एक थोडंसं ना वेगळं काहीतरी टेस्ट त्याला आपल्या रेसिपीला मिळेल. हॉटेल स्टाईल थोडी ग्रेव्ही होईल त्याची. आणि हे ढवळून मिनिटभर आहे ना आपण ते थोडंसं झाकून ठेवणार आहे. झाकून ठेवलेलं आपण फ्रेश क्रीम टाकून आपली ग्रेव्ही झाली की बघूया. छान झाली. गॅस बंद करायचा, कारण फ्रेश क्रीम टाकलंय, जास्त वेळ गॅसवर राहिलं ना तर ते फाटायची शक्यता असते. पण फ्रेश क्रीम टाकून आपण लगेच काढून घ्यायची. एखादं मिनिटभर आणि सगळ्यात शेवटी वापरलाय आपण रेसिपीमध्ये. भाजीचं सीझन चाललंय, भाज्या बनवते, पण समजा कोणाकडे क्रीम नसेल तर नाही वापरली तरी चालू शकते. असं नाही टाकली तरी चालेल ना. फक्त थोडेसे ना रेस्टॉरंट सारखी आपल्याला टेस्ट अजून हवी असेल ना तर आपण त्याच्यामध्ये फ्रेश क्रीम वापरायचं. नाही तर दुधावरची साय जमा करायची ना. हा, दुधावरची घरातलं मलाई पण चालते. मलाई पण चालू शकते. आपली व्हेज चिली मिली तयार आहे, तर आपण आता ती सर्व करूया. आज मी व्हेज चिली बनवलेली आहे. सॉरी, चुकलं, व्हेज चिली मिली बोलायला पाहिजे होतं. इथे बघा आपली व्हेज चिली मिली रेसिपी एकदम रेडी. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो की रेसिपी कशी झाली. काय काय दिसते, कोबी, पनीर, फरसबी, हिरवे वाटाणे आहे ना, शिमला मिरची. सर्व. नावाप्रमाणे व्हेज चिली मिली काहीतरी वेगळीच लागते चव. आपण कधी कधी रेस्टॉरंटमध्ये जातो ना मम्मी, काहीतरी वेगळंच खायला जातो ना कधी कधी, कारण घरचं खाऊन खाऊन आपण बोर होतो. काहीतरी वेगळं आपल्याला हवं असतं, नवीन हवं असतं काहीतरी. आपण आपल्याला असं नाही की दरवेळी रेस्टॉरंटला जायला पाहिजे, घरी पण आपल्या अशा डिश बनतात, असे रेसिपीज बनतात जे आपल्याला वेगळी चव देणार. कधी कधी असं कन्फ्युजन होतं की ताट तर नवीन बनवलं पण त्याच्यात ज्या भाज्या ते कॉमन भाज्या आहेत, काहीतरी वेगळं चवच नाही लागत कधी. तर ही एक भाजी पण तुम्ही जर ताटामध्ये इंट्रोड्यूस केली ना, पूर्ण ताटाची शोभा वाढवते. आणि रेसिपीची चव एकदम छान आहे, काहीतरी चटपटीत पण लागते, एक वेगळाच फ्लेवर आलाय त्याला. आणि रेसिपीमध्ये मसाले जे आपण यूज केले आणि ज्याची प्रोसेस केली त्याच प्रोसेसने बनवा, रेसिपी एकदम छान लागेल तुम्हाला. आणि ह्यांनी रेसिपी कशी बनवली ते तुम्ही आम्हाला कमेंट करून पण सांगा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन पण वाजवा.